उद्याचे मित्रांनो, सप्रेम नमस्कार. ज्ञानवंधन एज्युकेटल हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. उद्याचे मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान हा टॉपिक कवर करणार आहोत. आणि आपणास माहितच आहे की सामान्य ज्ञानमध्ये कोणकोणते टॉपिक येतात. भारत, भारताचा भूगोल, त्यानंतर इतिहास, समाजसुधारक, तसेच सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान या सर्वांचं विद्यार्थ्यांनो, सामान्य विज्ञान या सर्वांचं विद्यार्थ्यांनो आपण कॉम्बिनेशन केलं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे विद्यार्थ्यांनो, तो सर्व परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञान हे विचारलं जातं. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी मन लावून बघायचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी एकूण 3 प्रश्न विचारणार आहेत. तसेच व्हिडिओच्या शेवटी एक प्रेरणादायी विचार, एक मोटिवेशनल थॉट आपण घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ अगदी मन लावून बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूयात विद्यार्थ्यांनो सामान्य ज्ञान टॉपिकमधील सर्वात पहिला प्रश्न, ब्रिक्स बँकेची कर्तव्ये काय आहेत. तर आपले ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक ए, जगात समांतर आर्थिक व्यवस्था तयार करणे. त्यानंतर ऑप्शन बी, आंतरराष्ट्रीय जागतिक बँकेची मक्तेदारी कमी करणे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक सी, आर्थिक सल्लागार तयार करणे, की ऑप्शन डी वरील सर्व. विद्यार्थ्यांनो, आपण अंदाजही व्यक्त करू शकता की ब्रिक्स बँकेची कर्तव्ये कोणकोणती आहेत. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व, जेही मी ऑप्शन रीड केले, ही सर्व ब्रिक्स बँकेची कर्तव्ये आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, क्वेश्चन क्रमांक 2 जाऊयात, पोलिओ दिवस कधी साजरा करतात. विद्यार्थ्यांनो, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. आपले ऑप्शन आहेत 18 जानेवारीला, 15 जानेवारीला, 12 जानेवारी, की 9 जानेवारी. पोलिओ दिवस कधी साजरा करतात. तर ऑप्शन क्रमांक डी, 9 जानेवारीला पोलिओ दिवस साजरा केला जातो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3 बघूयात, मानव विकास अहवाल जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते. आपले ऑप्शन आहे हरियाणा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, की मध्य प्रदेश. मानव विकास अहवाल जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश, हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4 बघूयात, अन्न व सुरक्षा कार्यक्रम लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते. जे फर्स्ट असतं विद्यार्थ्यांनो, ते विचारण्याचे जास्तीत जास्त चान्स असतात. बाकी राज्यात लागू केलं आहे, पण पहिले राज्य कोणते. आपले ऑप्शन आहे गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड, की ऑप्शन डी तामिळनाडू. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, छत्तीसगड. या राज्यात अन्न व सुरक्षा कार्यक्रम पहिल्यांदा लागू करण्यात आलेला होता. त्यात क्वेश्चन क्रमांक 5, प्रथम विश्व हिंदी संमेलन कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते. आपले ऑप्शन आहे वाराणसी, त्यानंतर मुंबई, सी नागपूर, की ऑप्शन डी दिल्ली. प्रथम विश्व हिंदी संमेलन कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेलं होतं. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक सी, नागपूर, हे याचं योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही. आपले ऑप्शन आहे वेन्ना, वारणा, इराळा, की ऑप्शन डी कोयना. खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही. तर ऑप्शन क्रमांक सी, इराळा, हेच योग्य आन्सर आहे. बाकीच्या जेवढ्याही नद्या आहेत त्या काय आहेत विद्यार्थ्यांनो, कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी आहेत. आपण नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेऊ शकतात. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, महाराष्ट्र राज्यात वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला. आपले ऑप्शन आहे 1985, त्यानंतर 1980, 1960, की 1972. महाराष्ट्र राज्यात वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला होता. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक डी, 1972, हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, परमहंस सभेच्या अहमदनगर शाखेचे सभासद कोण होते. आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए, केशव शिवराम भावलकर. त्यानंतर ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर रामकृष्ण भांडारकर. ऑप्शन क्रमांक सी, कसमभाई मोहम्मदजी ढालवानी, की ऑप्शन क्रमांक डी, गोविंद नारायण माडगावकर. परमहंस सभेच्या अहमदनगर शाखेचे सभासद कोण होते. तर ऑप्शन क्रमांक सी, कसमभाई मोहम्मदजी ढालवानी, हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, राज्य माहिती आयुक्तांची नेमणूक कोण करतात. आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए, राष्ट्रपती, बी मुख्य न्यायाधीश, सी पंतप्रधान, की ऑप्शन डी, राज्याचे राज्यपाल. विद्यार्थ्यांनो, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, नोट डाऊनमध्ये नोट डाऊन करून घ्या. राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नेमणूक कोण करतात. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक डी, राज्याचे राज्यपाल, हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 10, बंदिस्त वर्ग म्हणजे जात होय ही व्याख्या कोणी केली. बंदिस्त वर्ग म्हणजे जात होय ही व्याख्या कोणी केली. आपले ऑप्शन आहे महात्मा गांधीजी, महात्मा फुले. त्यानंतर ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की ऑप्शन डी, स्वातंत्र्यवीर सावरकर. बंदिस्त वर्ग म्हणजे जात होय ही व्याख्या कोणी केली. तर ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हेच योग्य आन्सर आहे. विद्यार्थ्यांनो, अजून एक गोष्ट, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 50+ लाईकचं. विद्यार्थ्यांनो टार्गेट आहे. विद्यार्थ्यांनो तसंच तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हा आपल्यासाठी एक टार्गेट विद्यार्थ्यांनो सेट करायचं आहे आणि ते टार्गेट अचीव करण्यासाठी आपला दिवस खर्च करायचा आहे. जर टार्गेटच नसेल तर अभ्यासाची गती आपल्यामध्ये येत नाही. त्यामुळे दिवसाला उठल्यानंतर पहिल्यांदा काय करायचं, आपले जे नोटबुक आहे, जेव्हा तुम्ही टेबलवर बसाल तर तुम्हाला दिवसात काय काय करायचं आहे ते एका नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आणि ते टार्गेट सेट करायचे आणि दिवसाच्या शेवटी तेवढं टार्गेट आपलं अचीव झालं पाहिजे. बरोबर, जर टार्गेट असेल तर तुम्ही जास्तीचा अभ्यास कराल. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या व्हिडिओचा टार्गेट 50+ लाईकचं आहे तर त्यामुळे काय करायचं, व्हिडिओ जर आवडला तर नक्की विद्यार्थ्यांनो लाईक करा. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक, सॉरी, खरं तर 11 पाहिजे होता, ठीक आहे, 10वा प्रश्न रिपीट. सन 1930 साली नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्यासाठी कोणी सत्याग्रह केला? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर की ऑप्शन डी महात्मा फुले. तर महात्मा गांधी. तर योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1930 साली. तर विद्यार्थ्यांनो फक्त हे लक्षात ठेवायचं आहे का, नाही तर सालही लक्षात ठेवा, तसंच कुठे केलं हेही लक्षात ठेवा, कारण की याच्यावरून 3 ते 4 प्रश्न तयार होऊ शकतात. तर काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1930 साली नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्यासाठी सत्याग्रह केलेला होता. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 11, डॉक्टर आंबेडकरांचे खालीलपैकी कोणते वृत्तपत्र नव्हते? व्हेरी इम्पॉर्टंट. ऑप्शन क्रमांक मुकनायक, बी समता, सी केसरी की ऑप्शन डी प्रबुद्ध भारत. डॉक्टर आंबेडकरांच्या खालीलपैकी कोणते वृत्तपत्र नव्हते? तर लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक सी, केसरी हे याचं योग्य आन्सर आहे. तर विद्यार्थ्यांनो केसरी हे कोणाचं वृत्तपत्र आहे हा तुमच्यासाठी काय विद्यार्थ्यांनो एक्झरसाईज आहे. तुम्ही याचं खाली कमेंट करायचं आहे. क्वेश्चन क्रमांक 11 तुम्ही खाली कमेंट करा. तर विद्यार्थ्यांनो बाकीचे जेही आहेत, म्हणजे मुकनायक झालं, समता झालं आणि प्रबुद्ध भारत झालं, हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वृत्तपत्र आहेत. हेही नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या, कारण की हा क्वेश्चन येण्याचे अधिकचे चान्सेस आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 12, स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख कोणत्या वृत्तपत्रात प्रकाशित झालेला आहे? आपले ऑप्शन आहे दर्पण, धूमकेतू, केसरी की ऑप्शन डी राष्ट्रवीर. स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख कोणत्या वृत्तपत्रात प्रकाशित झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, केसरी हे याचं योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 13, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य कार्बनमुक्त झाले आहे? आपले ऑप्शन आहे महाराष्ट्र राज्य, छत्तीसगड राज्य, हिमाचल प्रदेश राज्य की ऑप्शन डी गुजरात. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य कार्बनमुक्त झालेलं आहे? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक सी, हिमाचल प्रदेश हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 14, भारतात इथेनॉलवर धावणाऱ्या बसची सुरुवात कोठे झाली आहे? आपले ऑप्शन आहे दिल्ली, नागपूर, मुंबई की यापैकी नाही. भारतात इथेनॉलवर धावणाऱ्या बसची सुरुवात कुठे झाली आहे? ऑप्शन क्रमांक बी, नागपूर हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 15, ओझोन छिद्र खालीलपैकी कोणत्या वर्षी आढळले होते? आपले ऑप्शन आहे 1940, 1950, 1985 की 1955. ओझोन छिद्र खालीलपैकी कोणत्या वर्षी आढळले होते? तर ऑप्शन क्रमांक सी, 1985 साली ओझोन छिद्र आढळलेले होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 16, ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आपले ऑप्शन आहे ए 2005, 2008, 2012 की ऑप्शन डी 2010. ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक डी 2010 हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 17, भीमा नदीच्या खोऱ्यातील कोणत्या धरणाच्या जलाशयास इसाजी कंक जलाशय असे म्हणतात? इम्पॉर्टंट क्वेश्चन. भीमा नदीच्या खोऱ्यातील कोणत्या धरणाच्या जलाशयास इसाजी कंक जलाशय म्हणतात? आपले ऑप्शन आहे भाटघर धरण, त्यानंतर वीर धरण, सी पानशेत धरण की ऑप्शन डी आर्थर धरण, सॉरी आर्थर सरोवर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए भाटघर धरण. भीमा नदीच्या खोऱ्यातील भाटघर धरणाच्या जलाशयास एसाजी कंक जलाशय असं म्हटलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 18, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे वृद्ध हे घोषवाक्य कोणाशी संबंधित आहे? स्वावलंबी शिक्षण हेच आमचे वृद्ध हे घोषवाक्य कोणाशी संबंधित आहे? मराठा विद्याप्रसारक मंडळाशी, खानदेश एज्युकेशन सोसायटीशी, रयत शिक्षण संस्था की ऑप्शन डी गोखले एज्युकेशन सोसायटी. तर विद्यार्थ्यांनो याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रयत शिक्षण संस्था. तर विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी एक्झर्स आहे, रयत शिक्षण संस्थेचे फाउंडर किंवा संस्थापक किंवा कोणी सुरुवात केली हे विद्यार्थ्यांनो आपण खाली कमेंट करायचं आहे. ही तुमच्यासाठी एक्झरसाईज असणार आहेत. आणि विद्यार्थ्यांनो जे विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेतून म्हणजे शिक्षण घेतलं आहे त्यांनी खाली कमेंट करा की यस आम्ही रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहोत. जसं मीही रयत शिक्षण संस्थेमधूनच माझं शिक्षण घेतलेलं आहे 1 ते 12.
आपल्यापैकी कोणी असेल तर नक्की खाली कमेंट करू शकतात. आणि तुमच्यासाठी एक्झरसाइज काय आहे की रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण हे तुम्ही खाली कमेंट करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 19, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली. आपले ऑप्शन आहे सायमन आयोग, बी नेह आयोग, हंटर आयोग की ऑप्शन डी मुरली मिंटो आयोग. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक सी हंटर आयोग हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 20, पुराणे म्हणजे स्वार्थी आणि अज्ञानी लोकांचे लिखाण हे विधान कोणाचे आहे. पुराणे म्हणजे स्वार्थी आणि अज्ञानी लोकांचे लिखाण हे विधान कोणाचे आहे. महात्मा गांधी, महात्मा फुले, स्वामी दयानंद सरस्वती की ऑप्शन डी स्वामी विवेकानंद. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वामी दयानंद सरस्वती यांनी म्हटलेलं होतं की पुराणे म्हणजे स्वार्थी आणि अज्ञानी लोकांचे लिखाण. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 21, संपूर्ण भूमी ईश्वराची आहे अशी घोषणा कोणी केलेली आहे. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे अशी घोषणा कोणी केली आहे. ऑप्शन क्रमांक ए विनोबा भावे, बी महात्मा गांधी, सी महात्मा फुले की ऑप्शन डी यापैकी नाही. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विनोबा भावे यांनी म्हटलेलं होतं संपूर्ण भूमी ही ईश्वराची आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 22, डॅडॅश ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना आहे. आपले ऑप्शन आहे ईस्ट इंडिया असोसिएशन, पुणे सार्वजनिक सभा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस की ऑप्शन डी बॉम्बे असोसिएशन. डॅडॅश ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना आहे. तर ऑप्शन क्रमांक डी बॉम्बे असोसिएशन हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 23, भामरागड टेकड्या कोठे स्थित आहेत. भामरागड टेकड्या कोठे स्थित आहेत. आपले ऑप्शन आहे ए नाशिक, बी औरंगाबाद, सी नंदुरबार की ऑप्शन डी गडचिरोली. भामरागड टेकड्या कुठे स्थित आहे तर ऑप्शन क्रमांक डी गडचिरोली हेच योग्य आन्सर आहे. विद्यार्थ्यांनो इम्पॉर्टंट क्वेश्चन. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या केंद्रावर सर्वाधिक पावसाची नोंद होते. आपले ऑप्शन आहे ए पनवेल, बी रत्नागिरी, सी वेंगुर्ला की ऑप्शन डी ठाणे. खालीलपैकी कोणत्या केंद्रावर सर्वाधिक पावसाची नोंद होते तर ऑप्शन क्रमांक सी वेंगुर्ला हेच योग्य आन्सर आहे. आणि लक्षात घ्या काजू संशोधन केंद्र याच्यासाठीही वेंगुर्ला प्रसिद्ध आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 25, रेडी बंदर हे कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. आपले ऑप्शन आहे ए कोळसा, नैसर्गिक वायू, लोहखनिज की आंबा. रेडी बंदर हे कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहेत तर ऑप्शन क्रमांक सी लोहखनिज हेच योग्य आन्सर आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी प्रश्न, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला एक तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आहेत, हे प्रश्न याच प्रश्नपत्रिकेतील आहे. तर विद्यार्थ्यांनो पहिला प्रश्न आहे भामरागड टेकड्या कोठे स्थित आहे. विद्यार्थ्यांनो याचं आन्सर आपण द्यायचं आहे. तसेच संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली याचं विद्यार्थ्यांनो आन्सर खाली द्या. रेडी बंदर कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे विद्यार्थ्यांनो याचंही आन्सर खाली कमेंट करा. जेव्हा तुम्ही कमेंट कराल किंवा पूर्ण वाक्यात कमेंट करा म्हणजे हा प्रश्न कायमस्वरूपी लक्षात राहील. किंवा तुम्हाला जर वाटलं तर प्रश्न क्रमांक 1 डायरेक्ट तुम्ही आन्सर लिहा, काहीही इश्यू नाही. आणि व्हिडिओच्यामध्ये मी तुम्हाला जेवढेही प्रश्न विचारले होते विद्यार्थ्यांनो तसे तुम्ही आन्सर द्यायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो आजचा प्रेरणादायी विचार किंवा मोटिवेशनल थॉट, खोल दे पंख मेरे कहता है परिंदा, अभी और उडान बाकी है, जमीन नहीं है मेरे मंजिल, अभी पूरा आसमान बाकी है. परत एकदा वाचतो विद्यार्थ्यांनो, खोल दे पंख मेरे कहता है परिंदा, अभी और उडान बाकी है, जमीन नहीं है मंजिल मेरी, अभी पूरा आसमान बाकी है. विद्यार्थ्यांनो छोटं ध्येय कधीच ठेवायचं नाही, मोठं ध्येय ठेवायचं. जर मोठं ध्येय असेल तर आपण कमीत कमी छोट्या ध्येयापर्यंत तरी पोहोचू. बरोबर, तुम्हाला पोस्ट काढायचीच आहे पण पोस्ट काढल्यानंतर स्टॉप करायचं नाही, स्टेप बाय स्टेप पुढे तुम्हाला चालत राहायचं आहे. कारण की मला विश्वास विद्यार्थ्यांनो जेवढेही विद्यार्थी रेग्युलरली व्हिडिओ बघतात, मी बघत असतो की रेग्युलरली व्हिडिओ जे बघतो विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला कमिटमेंट देतो की नक्की तुम्हाला पेपर एकदम इझी जाणार आहे. कारण की तुम्ही डेली प्रॅक्टिस करतात हे मला कळालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो प्रयत्न सोडायचे नाही, चिकाटी सोडायची नाही आणि अभ्यासाच्या बाबतीत प्रामाणिकपणा सोडायचा नाही. शेवटी यश तुमचंच आहे आणि तुम्ही खूप मोठ्या पोस्टवर जाल, तुम्ही क्लास वन अधिकारी व्हाल हे मी तुम्हाला शब्द देतो. विद्यार्थ्यांनो असेच प्रेरणादायी विचार आपणास मोटिवेट करत असेल तर नक्की खाली कमेंट करा, मी पुढील व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि विद्यार्थ्यांनो चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच विद्यार्थ्यांनो व्हिडिओला लाईक करायचं आहे कारण की आपल्या व्हिडिओचं टार्गेट आहे 50+ लाईकचं विद्यार्थ्यांनो टार्गेट आहे. आणि हे टार्गेट अचीव करण्यासाठी विद्यार्थ्यांनो तुम्ही मला मदत कराल ही मला
हां खात्री आहे. आणि जेवढे आपले मित्र असतील जे प्रिपरेशन करत आहेत त्यांपर्यंत नक्की चॅनल शेअर करा, कारण की विद्यार्थ्यांनो तुमचं यश हेच आमचं एकमेव ध्येय आहे. या कारणास्तव आम्ही सर्व कंटेंट आपल्यापर्यंत मोफत आणत असतो. तसेच विद्यार्थ्यांनो चालू घडामोडीचा दर सरावायचा असेल तर करंट अफेअर्स मराठी हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तसेच स्पर्धा परीक्षा तयारी आणि नवीन अपडेट्ससाठी ज्ञानवंदना एज्युकेटर हे चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, तर न चुकता जॉईन करा. विद्यार्थ्यांनो हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी मन लावून बघितला याकरता मी आपला ऋणी आहे. तर नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत थँक्यू.